या प्रकल्प 2 वर्षांपूर्वीच भारत सरकारच्या रेल्वे रेल्वेचा भारत सरकारचा ज्यावेळेला अर्थसंकल्प मांडला गेला त्याच्यामध्येच आगरदांडा ते रोहा रेल्वेच्या मार्गासाठी भारत सरकारने तरतूद केली होती. नंतर ही जमीन खासगी पद्धतीने संपादित करण्याचं वरिष्ठ पातळीवरती चर्चा होती. त्यावेळेला मी स्पष्टपणाची भूमिका मांडली की खासगी जमीन संपादित केली जाऊ नये, जमीन संपादित करायची असेल तर एमआयडी ॲक्ट खाली त्या ठिकाणी संपादित व्हावी. एमआयडी ॲक्ट म्हणजे एमआयडीसी ॲक्ट की ज्याच्यामुळे प्रकल्पग्रस्तांना दाखले असतील, नवीन भूसंपादन कायद्याचे फायदे असतील, जमिनीचा मोबदला असेल, एस ग्रेसच्या काय रक्कम द्यायची असेल तर ती त्या ठिकाणी मिळाली पाहिजे असा आग्रह त्या ठिकाणी धरला गेला, माझ्याकडून धरला गेला खासदार म्हणून. आणि त्याच्यानंतरच राज्य सरकारच्या उद्योग विभागाने तशी आधीसुद्धा काढली आणि आता एमआयडीसी जागा संपादित त्या ठिकाणी करणार आहे. प्रकल्प यावेत अशी माझी स्वतःची भूमिका आहे. प्रकल्प येताना ते प्रदूषणकारी नसावेत हा दुसरा भाग आहे आणि प्रकल्प येत असतानाच इथल्या भूमिपुत्रांच्या वरती कुठलाही अन्याय होणार नाही, मग तो जमिनीच्या किमतीच्या बाबतीमध्ये असेल किंवा भविष्यामध्ये निर्माण होणाऱ्या रोजगाराच्या बाबतीमध्ये असेल तोसुद्धा त्या ठिकाणी त्यांचा रास्ता हक्क मिळालाच पाहिजे. ही माझी त्या ठिकाणीची भूमिका आहे. एक बाब समाधानाची आहे की मगाच्या चर्चेमध्ये प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीने सुद्धा स्पष्ट करण्यात आलं की प्रकल्पाला त्यांचा विरोध नाही पण या विशिष्ट बाबींची पूर्तता झाली पाहिजे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.